आज मी तुम्हाला कोरियन फ्राईड चिकन याची रेसिपी करून दाखवत आहे. त्यासाठी इथे हे बोनलेस चिकन घेतलेलं आहे आणि त्याचे असे मीडियम साईजचे मी तुकडे केलेले आहेत. अर्धा टीस्पून मी मीठ घेतलेलं आहे. अर्धा टीस्पून काळी मिरी पावडर, अर्धा टीस्पून बारीक चिरून आलं घेतलेलं आहे. अर्धा टीस्पून लसूण घेतलेला आहे. आता हे सर्व मिक्स करून ह्याला 10 मिनिटं बाजूला ठेवायचं आहे. 10 मिनिटे होऊन गेलेले आहे. इथे मी पाव कप कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, ते टाकत आहे. कॉर्नफ्लॉवर चिकनला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसवर मी तेल गरम करायला ठेवलं आहे. हे चिकन कॉर्नफ्लॉवर लावलेलं ते मी तळून घेत आहे. हे चिकन डबल फ्राय करून घ्यायचं आहे. गॅस मी मीडियमच ठेवलेला आहे. याच्यामध्ये आता चिकनचे पीस टाकत आहे. हे चिकन जास्त फ्राय करायचं नाही आहे, कारण मी हे डबल फ्राय करणार आहे. त्याच्यामुळे मी आता थोडंसं ब्राऊन झालं आहे आणि मी काढून घेत आहे. इथे मी जाळी घेतलेली आहे गा आणि त्याच्यामध्ये ठेवत आहे. उरलेलं चिकन पण मी तळून घेत आहे. दुसऱ्यांदा टाकलेले चिकनसुद्धा मी आता काढून घेत आहे. सर्व चिकन मी तळून घेतलेलं आहे. आता हे मी थंड होऊ देणार आहे आणि त्याच्यानंतर मी परत फ्राय करणार आहे. कोरियन फ्राईड चिकनसाठी इथे आता मी सॉस बनवत आहे. त्याच्यासाठी मी 1 टेबलस्पून ब्राउन शुगर घेतलेली आहे. 1 टेबलस्पून मी मध घेतलेला आहे. अर्धा टीस्पून मी काळी मिरी घेतलेली आहे. 1 टेबलस्पून मी सोया सॉस घेतलेला आहे. अर्धा टीस्पून मी अजिनोमोटो घेतलेला आहे. पाव टीस्पून मी मीठ घेतलेलं आहे. सोया सॉसमध्ये मीठ असल्यामुळे आणि चिकनला पण मीठ लावल्यामुळे मी याच्यात मीठ कमी टाकलेलं आहे. 1 टीस्पून व्हिनेगर घेतलेला आहे. आता हा सॉस मिक्स करून घ्यायचा आहे. कोरियन गोचुजांग म्हणून यांची एक चिली पेस्ट असते, ती मी घेतलेली आहे. ही चिली पेस्ट तुम्हाला Amazon, Flipkart किंवा मोठं जे स्टोअर असतात किराणा मालाचे वगैरे तिथे तुम्हाला मिळू शकेल आणि जर मिळत नसेल तर तुम्ही घरी काश्मीरी चिलीची पेस्ट करून त्याच्यामध्ये सोया सॉस, मीठ आणि थोडी साखर हे टाकून तुम्ही तेलावर चांगलं परतून शेजवान सॉससारखं पेस्ट बनवू शकता आणि ती पेस्ट ह्याला वापरू शकता. पण ह्या पेस्टसारखी त्याची चव येणार नाही आहे. जर ही पेस्ट मिळाली तर तुम्ही ही वापरण्याचा प्रयत्न करा. ही बघा अशी पेस्ट असते. आता याच्यामध्ये मी हे 1 टेबलस्पून एवढी चिली पेस्ट टाकत आहे. आता हा सॉस चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. तेल मी गरम करायला ठेवलं आहे. हे चिकनसुद्धा आता थंड झालं आहे. आता हे मी परत तळून घेत आहे. डबल फ्राय करत आहे. आता हे चिकन फास्ट गॅसवर तळून घ्यायचं आहे. आता हे चिकन फ्राय झालेलं आहे. हे फास्ट गॅसवर मी केलेलं आहे. आता हे मी काढून घेत आहे आणि ह्या प्लेटमध्ये ठेवत आहे जाळीच्या. दुसरी पण बॅच तळून झालेली आहे. ते पण मी काढून घेत आहे. चिकन बघा किती क्रिस्पी झालेला आहे. गॅसवर मी पॅन ठेवला आहे आणि इथे मी चिकन तळलेलंच तेल वापरत आहे. हे 2 टेबलस्पून एवढं तेल आहे. इथे मी 2 टेबलस्पून एवढं लसूण घेतलेलं आहे, तो टाकत आहे. 1 टीस्पून आल्याचे तुकडे घेतलेले आहेत, ते टाकत आहे. हे थोडंसं फ्राय करून घेत आहे. आलं, लसूण फ्राय झालेलं आहे. आता हा जो सॉस तयार केला होता, तो मी टाकत आहे. हा सॉस मी थोडा शिजवून घेत आहे. सॉस मी 2 मिनिटं शिजवला आहे. आता त्याच्यामध्ये हे चिकन टाकत आहे. या सॉसमध्ये हे चिकन पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. हे चिकन एकदम क्रिस्पी होते. तुम्हाला आवाज येत असेल परतताना. कोरियन फ्राईड चिकन तयार झाले आहे. त्याच्यावर आता मी हे भाजलेले तीळ आहेत ते टाकत आहे आणि थोडीशी कांद्याची पात.
आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. चिकन मी आता प्लेटमध्ये काढत आहे. वरून थोडीशी तीळ टाकत आहे, कांद्याची पात. तुम्ही पण अशा प्रकारे कोरियन फ्राईड चिकन करून बघा. खायला पण टेस्टी लागते आणि क्रिस्पी पण खूप आहे. त्याला सॉसचं कोटिंगसुद्धा बघा चारी बाजूने लागलेलं आहे.